सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शिक्षकांचा मोर्चा आला। या शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचं दालन गाठलं, मात्र त्यांना बाहेर बराच वेळ ताटकळत उभं राहावं लागलं। अखेर या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करत बाहेर पडले। जिल्हाधिकाऱ्यांनी बाहेर एवढ्या कडक उन्हात मोर्चात आलेल्या शिक्षकांना ताटकळत उभं ठेवत अपमान केलाय, त्यामुळे जाहीर निषेध व्यक्त करतोय, अशा तीव्र भावना मोर्चाच्या समन्वय समितीचे अध्यक्ष GM सामंत यांनी व्यक्त केलं। जी योजना आम्ही तयार केली ती योजना तत्कालीन मंत्र्यांनी मान्य केली, पण जे शिक्षण सचिव शिक्षण आयुक्त हे लोक या ठिकाणी सही करायला आले नाहीतर आज जी परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती झाली नसते। आज आम्ही एकत्रित का आलो आणि मोर्चा का काढला, तर बालकांचा जो मूळ हक्क आहे तो हक्कच या शासनकर्त्यांनी हक्कच हिरावून घेतला। आपल्या 91 शाळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शून्य शिक्षक म्हणून जाहीर केल्या। शून्य शिक्षक असं म्हणणेच RT ॲक्टची पायमल्ली करणं। पुढे आणखीन अशा शाळा आहेत की एक शिक्षक 6 वर्ग सांभाळणार आहे। प्रत्येक वर्गाला 8-9 विषय आहेत, प्रत्येक वर्गाला 50 तासिका आहेत आणि ह्या तासिका गेले अनेक वर्ष घेतल्या जात नाहीत, कारण शिक्षकच नाही म्हणून। आता तर एक शिक्षक आणि 6 वर्ग चालवा, हे जे सांगणं आहे हे शुद्ध मूर्खपणा, म्हणजे ज्यांना काही RT ॲक्टमधलं कोणताच गंध नाही असे हे लोक आहेत। आणि म्हणून आम्ही मुद्दाम या ठिकाणी विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक असे एकूण शिक्षण क्षेत्रातील सगळे लोक या ठिकाणी मोर्चा आणला होता। दुर्दैवाची गोष्ट, शिक्षणाबद्दलची महाराष्ट्रात शासनाला जी काळजी आहे, तळमळ आहे, ती याच्यातून दिसून आली। वास्तविक ज्या दिवशी आम्ही मोर्चाची नोटीस दिली त्याच दिवशी ऑनलाईन होईना कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं चर्चा करायला होती, पण कोणीही चर्चा केली नाही। आताही अपमान केला। आता हा एवढा शिक्षण क्षेत्रातला, म्हणजे अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त सन्मान शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना असतो, शिक्षकांना असतो। आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी अर्धा तास थांबवून ठेवलं, त्यांना हे सगळं दिसत होतं, विद्यार्थी किती आलेत, संस्थाचालक किती आले, हे सगळं दिसत होतं। तेव्हा RT ॲक्टप्रमाणे सगळी अंमलबजावणी करण्यासाठी आणि जो 15/3/2024चा जो निर्णय आहे, शासन निर्णय, ज्याच्यातून शून्य शिक्षक देणार आहेत, ह्या शून्य आकडा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत। आणि आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांचा निषेध करतो। त्यांनी शिक्षण यंत्रणेच्या सगळ्यांचा अपमान केलेला आहे। खरं म्हणजे वास्तविक यांनी शिक्षण घेतलं आहे, यांनी काय आपल्या शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना काय सन्मान दिला असेल याचा प्रश्न आज निर्माण होतो। तो जर खरा सन्मान दिला असता तर आज ते सगळं थांबून इथं आले असते, पण त्यांना त्याची लाजही वाटली नाही आणि याच्यामुळे आमचा निषेध आहे। सर्व वार्ताहरांनी चौकटीत हे छापावं की आम्ही अर्धा तास थांबलो होतो बाहेर, यांनी रिस्पॉन्स दिला नाही। खाजगी लोकांना भेटत होते परंतु आम्हाला भेटले नाहीत आणि म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत। आम्हाला वाटलं तर आम्ही उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात सुद्धा यांच्याविरुद्ध जाणार आहोत, पण मुलांचा हक्क मिळवून देणार। एवढे नव्हे, आमच्या जिल्ह्यातला एकही शिक्षक अतिरिक्त मी होऊ देणार नाही। पाठ गेला तरी चालेल, पण मी त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाईन, पण या लोकांकडे आम्ही मान खाली घालणार नाही, या लोकांकडे आम्ही भिक्षा मागणार नाही, शिक्षकांसाठी भिक्षा मुळीच मागणार नाही। शिक्षक जेवढे आवश्यक आहेत ते आम्ही मिळवून देणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।